नमस्कार, निकिता रंगोली आर्ट या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणेच आज देखील तुमच्यासोबत एक छानसा असा व्हिडिओ शेअर करत आहे. अगदीच कमी जागा, कमी वेळ, कमी रंग, कमी रांगोळ्यांनी रंगलेली ही आजची बॉर्डर रांगोळी आहे. आजची बॉर्डर रांगोळी एक नसून या आजच्या 2 बॉर्डर रांगोळ्या आहेत, ज्या काढायला अतिशय सोप्या, सुबक आणि सुंदर आहेत. आकर्षक अशा रंगांचा वापर करण्यात आलेला आहे. रंग खूप जास्त नाही, खूप कमी रंगांचा वापर केलेला आहे. ज्यांना रांगोळी काढता येत नाही तेही खूप सहज काढू शकतील अशा आहेत. आणि खूप साहित्याचा पण वापर केलेला नाही आहे. फक्त एक चमचा, एक पेन आणि एक पट्टीच्या सहाय्याने रेष काढलेली आहे. आणि नेहमीप्रमाणे जी तुम्ही प्रत्येक व्हिडिओत पाहतात त्या पांढऱ्या रांगोळीचा बॉटलचा वापर केलेला आहे. त्या व्यतिरिक्त काहीच साहित्य वापरलेलं नाही आहे. आपल्या घरात जे साहित्य असतं त्याच साहित्यात आजची रांगोळी काढलेली आहे. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आजच्या रांगोळ्या तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुम्हाला 1 नंबरची डिझाईन आवडली की 2 नंबरची ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चॅनलला व्हिजिट करा. आणि जसा आजपर्यंत सपोर्ट देत आला आहात तसाच नेहमी सपोर्ट असू द्या. त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. थँक्यू.